जोशी. आज मी तुम्हाला सांगणार आहे मॅकडॉनल्ड साठी फ्रेंच फ्राईज कसे बनवतात. तर तुम्हाला अशाच टेस्टी रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवून नोटिफिकेशन ऑन करा. मी घेतले 4 मोठे बटाटे, अर्धा टेबलस्पून काळं मीठ, स्वादानुसार मीठ, अर्धा टेबलस्पून तिखट. तळण्यासाठी आपल्याला 2 वाटी तेल लागेल. आता बटाटे सोलून घ्या. सोललेले बटाटे पाण्यात ठेवा. असे केल्याने ते लाल होणार नाही. या बटाट्याचे 1-1 सेंटीमीटर रेक्टँग्युलर काप करून घ्या. हे काप पाण्यात बुडवून अर्धा तास फ्रीजर मध्ये ठेवा. असे केल्याने ते एकसारखे तळले जातात. फ्रीजर मधनं काढल्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. असे केल्याने तळताना बटाटे एकमेकांना चिटकत नाही. धुतलेले काप कॉटन कपड्याने कोरडे करून घ्या. असे केल्याने तळताना तेल अंगावर उडणार नाही. कढई 5 ते 10 मिनिटं तापवून घ्या. कढईत 2 वाटी तेल टाका आणि तेल तापल्यावर फ्रेंच फ्राईज टाका. फिंगर्स क्रिस्पी होण्यासाठी आपण 2 वेळा तळणार आहोत. पहिली बॅच आपण गोल्डन येलो तळून घेऊया. ही बॅच तळताना मीडियम फ्लेमवर तळा. फिंगर्स गोल्डन येलो झाले आहेत. पहिली बॅच पेपर नॅपकिन किंवा कॉटन कपड्यावर काढून घ्या. दुसरी बॅच तळताना तेल कडकडीत गरम करा. ही बॅच आपण गोल्डन ब्राऊन तळणार आहोत. ही बॅच तळताना फिंगर सुटसुटीत तळा. दाटी वाटीने तळल्यास एकसारखे तळले जाणार नाही. तळलेल्या फिंगर्स मध्ये मीठ, काळं मीठ आणि तिखट टाका.